नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती। जून महिन्यामध्ये किराणा भरायचा खरं तर राहूनच गेला, कारण मुलांच्या स्कूलच्या ॲडमिशन्स, त्यानंतर नित्याची स्कूलची ॲडमिशन, तिच्या शाळेची खरेदी, त्यानंतर आम्ही ट्रेकिंगला गेलो। मग त्यामध्ये जून महिन्याचं जे किराणा सामान आहे ते भरण्याचं राहूनच गेलं। पण एक्स्ट्राचं सामान भरलेलं असतं त्यामुळे एवढं काही वाटलं नाही, पण आता गळ्यापर्यंत आल्यानंतर किराणा भरायला जायचंच होतं। म्हणून मग मी एक यादी काढली, माझी जी परमनंट यादी असते ती काढली आणि एक यादी बनवली रफ, आणि ती यादी जी आहे ती सगळी मी टॅली केली। बाथरूममध्ये गेले, बाथरूममधलं काय संपलेलं आहे ते चेक केलं, देवघरातलं सामान, आणि आता मी किचनमध्ये आलेली आहे। काही गोष्टी राहून गेल्या का लिहायच्या ते बघत होते, तर सगळं लिहून झालेलं होतं, काही थोडं थोडं जे आहे ते राहिलेलं होतं। तर मला ही सवयच आहे, जर तुम्ही मला पहिल्यापासून फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी किराणा सामानाची एक परमनंट यादी बनवून ठेवलेली आहे। त्यावरती डिटेल व्हिडिओ आहे। ज्या कोणी नवीन माझ्या मैत्रिणी पहिल्यांदा चॅनलवर आल्या आहेत त्यांनी जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो नक्की बघा। आय बटनवरती आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देईल, तुम्हाला यूजफुल असं असणार आहे, त्यामुळे नक्की चेक करा। तर आता सगळी यादी मी बनवून घेतली, त्यानंतर मग मी फोटो काढत असते, कारण ही यादी कॅरी करण्यापेक्षा फोनमध्ये फोटो प्रिंट असलेला कधीही बेटर। तर फोटो काढला आणि मग मी निघाले होते खरेदी करायला। तर खरेदी खूप दिवस झाले केली नव्हती, त्यामुळे यादी पण भली मोठी होती। आता जुलै महिनाच आलेला आहे, त्यामुळे जुलै महिना पुरेल एवढी यादी बनवलेली आहे। पहिल्यांदा तसं आम्ही कॅनॉटला जाणार आहोत, कारण आम्हाला डिशवॉशर घ्यायचं आहे। डिशवॉशरच्या बाबतीत मी थोडीशी कन्फ्यूज आहे, घ्यावं की नाही असं वाटतं, पण यूट्यूबवर बऱ्याच जणांचे रिव्ह्यू वगैरे चेक केले तर असं वाटतं घ्यावं, पण जेव्हा मी प्रत्यक्ष बघायला जाते तेव्हा मला असं कन्फ्युजन होत आहे। तर माझ्या ज्या मैत्रिणींकडे डिशवॉशर असेल त्यांनी प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की डिशवॉशरच्या बाबतीत मी काय करू, कारण थोडंसं कन्फ्युजन पण माझं दूर होईल आणि तुम्ही वापरत असल्यामुळे मला त्याचा नक्कीच फायदा होईल। तर इथे आम्ही IFB पॉईंटमध्ये आलेलो आहोत, कॅनॉट प्लेसमध्ये। हे डिशवॉशर आणि वॉशिंग मशीनचं सेपरेट एक शॉप आहे, तिथे आम्ही डिशवॉशर बघण्यासाठी आलेलो आहोत। साईडला आपले ग्लासेस वगैरे आहेत, त्याचे कप्स आहेत, बाउल्स आहेत, त्याच्यावरती आपण ठेवू शकतो। टिफिनचा डबा वगैरे, स्पून वगैरे असतील आपले तर त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो। तर त्याच्यामध्ये वर्किंग कशी होते, तर वरती एक स्प्रे दिलेला आहे, खाली एक स्प्रे दिलेला आहे, वरती जेट स्प्रे असतो। सर दुसरी काय कंटिन्युअसली पाणी मारलं आहे, आपलं वॉटर टेम्परेचर 50 ते 60 डिग्री गरम असतं। तर डिशवॉशरची पूर्ण माहिती घेतली, त्याचं कोटेशन घेतलं आणि आम्ही निघालो। आता 1-2 दिवसामध्ये आम्ही डिसिजन घेऊच, तसं तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा नक्की की मी डिशवॉशर घेऊ की नको, कारण मी थोडीशी कन्फ्यूज आहे आणि माझ्या मैत्रिणींची मला नक्की मदत होणार आहे। तर आता इथे आलो आहे रिलायन्स मॉलमध्ये, तिथे किराणा खरेदी करायला। दरवेळेस आम्ही फ्लिपकार्ट मार्ट या मॉलमध्ये खरेदी करतो। तुम्ही जर मला पहिल्यापासून फॉलो करत असाल तर तुम्ही नेहमी बघितलं असेल की मी फ्लिपकार्टमध्येच किराणा सामान खरेदी करते, पण काही रिलायन्सचे आमच्याकडे कूपन होते आणि या भागात आम्ही आलोच होतो, तर म्हटलं एकदा टॅली करूया, तिथलं आणि तिथलं कंपॅरिझन पण होईल आणि प्राईसची पण आम्हाला एक आयडिया येऊन जाईल। म्हणून मग आम्ही यावेळेस फ्लिपकार्टमध्ये न येता इथे आलेलो आहोत। तसं फ्लिपकार्ट होलसेल मार्ट हे आमच्या घरापासून खूप जवळ आहे, त्यामुळे आम्हाला ते कन्व्हिनियंट आहे। इकडे येण्यासाठी थोडंसं लांब पण यावं लागतं, पण आम्ही इकडे डिशवॉशर बघण्यासाठी आलोच होतो, म्हणून मग आम्ही इकडे आलो। आणि कूपनही होते, कूपनचाही फायदा घ्यायचा होता, कारण ते एक्सपायर व्हायच्या आधीच मग आम्हाला खरेदी करायची होती। तर रिलायन्स ट्रेंड्समधलं जे स्टोअर आहे किराण्याचं, तिथला मी छोटासा टूर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुमच्यासाठी हेल्पफुल असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा। तसं मला खूप सवय झालेली आहे डी मार्ट आणि फ्लिपकार्ट होलसेल मार्टची, तर या मॉलमध्ये मी पहिल्यांदाच खरेदी केली, तर थोडीशी धांदल आमची उडाली, कारण कुठे काय ठेवलेलं आहे काहीच माहिती नव्हतं। आणि हे जे स्टोअर आहे इतकं मोठं आहे की म्हणजे यांच्याकडे व्हरायटी खूपच आहे, त्यामुळे प्रत्येक भागामध्ये शोधण्यासाठी खूप वेळ लागला। तर आज आम्हाला नित्यासाठी बसण्यासाठी जागा पण मिळाली, कारण इथल्या ज्या ट्रॉलीज होत्या त्यामध्ये एक सीट होती छोट्या बाळासाठी, तुम्ही बसू शकता बाळाला। तर नित्यासाठी आम्हाला मिळाली नाही, तर नित्याने आम्हाला खूप त्रास दिला असता, कारण या स्टोअरमध्ये आम्हाला फिरायला खूप वेळ लागला, कारण इकडून तिकडे म्हणजे खूप मोठा आहे हे स्टोअर, त्यामुळेच शोधाशोध घ्यावी लागली। आणि फर्स्ट टाईम आलो होतो इथे खरेदीला, तसं आम्ही कपडे खरेदीला इथे आलो होतो, म्हणजे वरच्या सेक्शनमध्ये ट्रेंड्स कपड्यांचं जे सेक्शन आहे तिथे येतो,
पण हे खालचं जे किराण्याचं सेक्शन आहे इथे आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो आणि एक एक सेक्शन इतकं मोठं होतं की म्हणजे शोधाशोध करावी लागली आणि खूपच वेळ लागला. तर सुरुवातीला हे जे ठेवलेलं होतं आम्हाला वाटलं इथेच का सगळं मिळेल, पण हे जे साहित्य आहे फक्त सॅम्पलसाठी त्यांनी इथं ठेवलं होतं आणि मध्ये जे सेक्शन होतं ते भरपूर मोठं होतं. तर तुम्ही ज्यूसचे आणि जे सरबताचे सेक्शन आहे तुम्ही बघू शकताय आणि इथे या छोट्या डस्टबिन पण होत्या आणि मुलांच्या स्टडी टेबलसाठी आम्हाला आवडल्या म्हणून घेतल्या. आणि काही प्लास्टिकचे कंटेनर्स होते, पण मी प्लास्टिक कंटेनर्स घेणार नाही आहे, मी स्विच करते आहे स्टीलवरती आणि जास्तीत जास्त ग्लास कंटेनर्सवरती. जे काही प्लास्टिकचे कंटेनर्स आहेत ते मी काढून टाकणार आहे किचनमधून, म्हणून हे जस्ट मी तुम्हाला दाखवत आहे. पण मी प्लास्टिक आता जास्त शक्यतोवर किचनमध्ये तरी वापरणार नाही. आणि ज्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन नसतं तिथे आपल्याला प्लास्टिकचा वापर करावाच लागतो, पण प्रयत्न असा असणार आहे की खाण्याच्या गोष्टींमध्ये तरी ॲटलिस्ट स्टीलचा वापर व्हावा, प्लास्टिकला अवॉइड करणार आहे मी. आणि तर इथे मोठ्या मोठ्या टाक्यांमध्ये असं सामान भरून ठेवलेलं आहे त्यांनी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ आहेत, कोलम, आंबेमोहोर, कालीमूछ, त्यानंतर बाजरी आहे, साखर आहे, मोठी साखर, बारीक साखर. तर असं हे सगळं भरून ठेवलेलं आहे. यामुळे काय होतं, आपल्याला हातात घेऊन प्रत्येक गोष्ट चेक करता येते आणि मग आपल्याला खरेदी करता येते. तर इथून आम्ही सगळं साहित्य जे आहे, जे काही आम्हाला लागतं महिन्याला 1-1 किलो वगैरे, ते सगळं आम्ही इथून घेतलं. तांदूळ तसे मी भरते एकदाच 25 किलो, पण काही तांदूळ जसं इंद्रायणी असेल किंवा इडलीचा तांदूळ असेल किंवा बासमती असेल ते मी महिन्यालाच घेते. तुम्ही जर मला पहिल्यापासून फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे, ग्रॉसरी हॉल तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा बघता, म्हणून तुम्हाला बरेचसं माझ्याबद्दलची माहिती आहे. पण ज्या नवीन आलेल्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी मी परत एकदा शेअर करत आहे की मी अशी ग्रॉसरीची लिस्ट बनवते आणि जे लागतं मला सामान ते मी घेत असते आणि जे एक्स्ट्राचे पॅकेट्स असतात घरी ते मी चेक करते, ते जर असतील तर मग ते मी यादीमध्ये लिहित नाही, कारण सामान रिपीट होतं आणि मग ते खराब पण होऊ शकतं. त्यामुळे जेवढं लागतं, जेवढं आम्हाला महिनाभर जातं तेवढंच खरेदी करत असतो आम्ही. तर इथं सोया चंक्स जे असतात, सोयाबीनची वडी, ते हे घेत होते कारण हे इथं सुट्ट्या याच्यामध्ये मिळत होतं आणि त्याची क्वालिटी पण आम्हाला चेक करता आली, कारण ते कसे आहेत, खराब आहेत की नाही ते आपल्याला कळत नसतं जेव्हा ते पॅकेटमध्ये असतात. आणि इथं काही पापड होते, साबुदाण्याचे आणि तांदळाचे पापड, हे मला थोडेसे वेगळे पापड वाटले म्हणून हे पण मी घेतलेले आहेत. मला असं वाटलं की तळून बघावेत, मुलांना काहीतरी वेगळं खायला मिळेल. खिचडी वगैरे केली तर मग आपण पापड तळतोच, तर हे पापड पण त्यामध्ये थोडेसे बघावे टेस्ट करून, म्हणून मी हे घेतले. आणि साबुदाण्याचे थोडेसे पापड पण मी घेतले. भेटलेली लॉ कॉलेजची, आम्ही दोघींनी सोबत LLB केलं होतं आणि LLM पण केलं होतं. LLM पण केलं होतं क्रिमिनलमध्ये दोघींनी, आणि खूप वर्षांनी भेट झाली आणि खूप आनंद झालेला आहे. इथे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स पण डिस्प्लेमध्ये ठेवलेले होते. मला मशरूम घ्यायचं होतं, मी चेक करत होते मशरूम, पण हे म्हटले की थोडंसं खराब वाटते म्हणून मग मी कॅन्सल केलं, कारण मॉलमध्ये आलं तरच मशरूम भेटतं. आमच्या एरियामध्ये कुठेच मशरूम विकायला येत नाही किंवा तिथे कोणत्या स्टोअरवरती अवेलेबल नसतं, म्हणून मग मॉलमध्ये आलं की मग मशरूम मी घेत असते, पण हे थोडंसं खराब वाटत होतं म्हणून मग आम्ही कॅन्सल केलं. तर इथे म्हणजे शोध घ्यावा लागत होता आम्हाला कुठे काय ठेवलेलं आहे, कारण फर्स्ट टाईम आल्यावर अशी धांदल उडतेच, पण नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही येऊ, कारण आम्हाला किराणा आवडला इथला, फ्रेश स्टॉक होता आणि सामान देखील अगदी क्वालिटीचं होतं आणि इतकी व्हरायटी होती की ती बघता बघताच नाकी नऊ आले होते. तर जे जे आमच्या किराण्याच्या यादीमध्ये होतं साहित्य ते तर आम्ही घेतलंच, पण या व्यतिरिक्त पण काही गोष्टी ॲडिशनल खरेदी झाल्या, कारण मॉलसारख्या ठिकाणी आलं तर आपल्याला कितीही नाही म्हटलं तरी मोह आवरत नाही आणि आपण त्या गोष्टी घेतो. तर तसंच आमच्या बाबतीत पण झालेलं आहे, म्हणून हे म्हणतात की तू घरीच थांबत जा, मीच किराणा घेऊन येतो. पण किराणा भरण्यासाठी मी गेल्याशिवाय माझं समाधान होतच नाही, कारण हे बऱ्याचशा गोष्टी तिथेच विसरून येतात आणि मग म्हणतात नंतर आणूयात नंतर आणूयात, आणि असं करत करत महिना निघून जातो आणि ती गोष्ट काही परत येतच नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता ऑर्गॅनिक ज्या गोष्टी असतात त्या पण इथे विकायला होत्या आणि एकावर एक फ्री होते. तर हा स्टोअरचा टूर तुम्ही एन्जॉय करा, नंतर मी तुमच्याशी बोलते.
कोणता आहे तो? तो ग्रीन. ग्रीन नकोय मला. कोणता कलर पाहिजे तुला? कोणता कलर पाहिजे? मला का गार्नियरचा. हे पाहिजे का? हे पाहिजे का पेपर? हे घे हे घे हे घे. हे कोणता कलर आहे? कोणता कलर आहे? आपली ट्रॉली कुठे आहे? ट्रॉली. आपल्या ट्रॉलीमध्ये टाकू. ओके. काय घेऊन टाकू नाही. त्याच्यात बॉटल आहे का? नाही हे असं पाऊच आहे का ते? हां, ठीक आहे. असं टाकायचं. आणि फायनली आम्ही बिलिंगच्या सेक्शनच्या तिथे आलेलो आहोत आणि खरेदी सगळी झालेली आहे. जेवढी यादी केलेली होती त्यापेक्षा काही गोष्टी ॲडिशनल आलेल्या आहेत, जसं की नित्याचं खेळण्याचं साहित्य असेल किंवा घरी गेल्यानंतर जेव्हा मी तुमच्यासोबत सगळं डिटेलमध्ये शेअर करेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. पण आता मी सांगते आहे की काही गोष्टी ॲडिशनल आलेल्या आहेत. आणि इथं थोडंसं वेगळं म्हणजे काउंटर आहे. इथे जे सामान आहे ते समोरच्या रॅकमध्ये गोळा होतं आणि परत आपल्याला ट्रॉलीमध्ये टाकावं लागतं. फ्लिपकार्टमध्ये 2 ट्रॉल्या असतात. एका ट्रॉलीमधून ते दुसऱ्या ट्रॉलीमध्ये लगेच शिफ्ट करतात, त्यामुळे थोडंसं कन्व्हिनियंट होतं. आणि तो मॉल पण छोटा आहे, तिथून निघायला पण सोपं आहे. पण इथून निघायचं म्हणजे लिफ्टनी खाली जावं लागलं बेसमेंटपर्यंत. नंतर मग गाडीमध्ये पण सामान वेगळं टाकावं लागलं. थोडासा वेळ गेला आणि तसा हा मॉल आम्हाला दूर पण आहे. पण एक एक्सपिरियन्स घ्यायचा होता आम्हाला की कसा आहे मॉल, साहित्य कसं आहे. पण खूप फ्रेश स्टॉक होता आणि चांगला किराणा इथे मिळतो. कंपॅरेटिव्हली दोघांचंही प्राइसिंग सेमच आहे, होलसेल रेट आहे, त्यामुळे एवढे काही इश्यू नाही आहे. कधी इकडे आलो तर कधी इथून सामान घेत जाऊ. आणि फ्लिपकार्ट तसं तर आम्हाला जवळच आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.